Hi guys, we are on class 5, chapter number 12, perimeter and area. This is lecture number 5. आपण मराठीमध्ये आणि इंग्लिश या दोन्ही भाषेत शिकणार आहोत. मराठी का? तर मराठी ही आपली मातृभाषा आहे. त्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येते. काय शिकलेलं लक्षात येतो. बरोबर आहे? आणि इंग्लिश का? ही इंटरनॅशनल भाषा आहे. ती आपल्याला आली पाहिजे. बरोबर आहे? तर दिस इज अ प्रॉब्लेम सेट नंबर 49. आपण 1 to 3 क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. चल, तर पहिला क्वेश्चन त्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक आणि शेअर करा. तुमच्या मित्रांनाही हा चॅनल शेअर करा. ठीक आहे? तर बघा, पहिला प्रॉब्लेम काय? हाऊ मच वायर विल बी नीड हाऊ मच वायर विल बी नीडेड टू मेक रेक्टेंगल 7 सेंटीमीटर लॉंग अँड 4 सेंटीमीटर वाईड. वाईड मतलब काय? म्हणजे काय? विड्थ. विड्थ म्हणजे काय? ब्रेथ. आपल्याला काय दिलेलं आहे? दोन गोष्टी दिल्या आहेत बघा. प्रॉब्लेम मध्ये पहिला इनपुट काय बघायचं आपलं. ठीक आहे? इनपुट काय बघा पहिल्यांदा. काय दिलंय? लेंथ दिलेली आहे. किती? 7 सेंटीमीटर. आणि विड्थ किती दिलेली आहे? म्हणजे ब्रेथ किती दिलेली आहे? 4 सेंटीमीटर. बरोबर आहे? आणि तिसरी गोष्ट काय आहे? स्ट्रक्चर कुठलं आहे? तर रेक्टँगल आहे. 7 सेंटीमीटर लेंथ दिलेली आहे. 7 सेंटीमीटर विड्थ म्हणजे ब्रेथ दिलेली आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? तर वायर किती लागणार काढायचं आहे. बरोबर? वायर विल बी नीडेड. ओके, तर आपल्या वायर निघण्यासाठी आपण काय करणार? पेरीमीटर काढावं लागेल आपल्याला. बरोबर आहे? पेरीमीटर बरोबर. म्हणजे पेरीमीटर ऑफ फॉर्म्युला काय? पेरीमीटर ऑफ रेक्टेंगल इक्वल टू 2 लेंथ 2 मल्टिप्लाय लेंथ प्लस 2 मल्टिप्लाय ब्रेथ. करेक्ट? चला आपण यूज करूया. सो गिवन काय काय दिले? गिवन बघा, लेंथ दिले 7 मीटर अँड ब्रेथ दिलेले 4 सेंटीमीटर. ब्रेथ किती आहे बघा? 4 सेंटीमीटर. बरोबर आहे? आपण फॉर्म्युला कुठला यूज करणार? पेरीमीटर ऑफ रेक्टेंगल इक्वल टू 2 मल्टिप्लाय लेंथ प्लस 2 मल्टिप्लाय ब्रेथ. लेंथची व्हॅल्यू आणि ब्रेथची व्हॅल्यू पुट करा. फॉर्म्युलेमध्ये लेंथची आणि ब्रेथची व्हॅल्यू पुट करा बघा. 2 मल्टिप्लाय 7 प्लस 2 मल्टिप्लाय 4. 2 मल्टिप्लाय 7 किती येतील बघा? 2 मल्टिप्लाय 7, 7 टू जा 14, 4 टू जा 6, 14, 7 टू जा 14 आणि 4 टू जा 8. तर 14 प्लस 8. सो वी कॅन रिटर्न 14 प्लस 8. 14 प्लस 8, 14 प्लस 8 करा. 14 प्लस 8, 22. Answer is 22 and unit is centimeter. 22 centimeter. So we can write perimeter of 22 centimeter wire will be need to make rectangle. किती वायर लागणार आहे? 22 सेंटीमीटर वायर लागणार आहे. रेक्टेंगलला आपल्याला फिरवण्यासाठी किती लागणार वायर लागणार आहे? 22 सेंटीमीटर. ओके, सेकंड बघू आपण. बघा आता, इफ लेंथ ऑफ रेक्टेंगल दिलेलं आहे. लेंथ ऑफ रेक्टेंगल, ओके, लेंथ ऑफ रेक्टेंगल किती दिलेलं आहे? 20 मीटर अँड विड्थ इज 12 मीटर. जे रेक्टेंगलची लेंथ किती दिलेली आहे? 20 मीटर आणि विड्थ किती दिलं आहे? 12 मीटर. व्हॉट इज द पेरीमीटर? पेरीमीटर काय सांगितले? फॉर्म्युला पेरीमीटर काय आहे? पेरीमीटर ऑफ रेक्टेंगल इक्वल टू 2 मल्टिप्लाय लेंथ प्लस 2 मल्टिप्लाय ब्रेथ. गिवन काय काय लिहा पहिला. गिवन लेंथ 20 मीटर, विड्थ 12 मीटर. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ रेक्टेंगल? 2 मल्टिप्लाय लेंथ प्लस 2 मल्टिप्लाय ब्रेथ. Put the value 2 multiply 20 plus 2 multiply 12. चला सॉल्व करा. 20 मल्टिप्लाय 2, 2 टू जा 4, 2 टू जा 4 आणि हा 0 पुढे ठेवायचा. ठीक आहे? किती येतील? 40, 40, 40. बरोबर? प्लस प्लस काय येणार? 12 टू जा 24, 12 टू जा 24, 24. आता प्लस करा. 4 प्लस 0 4 and 4 plus 2
6. The answer is 64. Correct? So 40 plus 24 equal to 64 मीटर. 64 मीटर. समजलं? ठीक आहे. नेक्स्ट आपण करू. पेरिमीटर ऑफ रेक्टेंगल इज 64 मीटर. तर स्क्वेअर चेक करू. चला. Each side of square is 9 मीटर लॉंग. फाइंड इट्स पेरिमीटर. आपले पेरिमीटर काढायचे आहे. साईड किती दिलेली आहे? 9 मीटर दिलेली आहे. आणि आपल्याला स्ट्रक्चर काय दिलेलं आहे? स्क्वेअर दिलेलं आहे. बरोबर? स्क्वेअरच्या चारी साईड सेम असतात. करेक्ट? तर आपण गिवन काय लिहिणार? साईड इक्वल टू 9 मीटर. पेरिमीटर ऑफ स्क्वेअर इक्वल टू 4 मल्टिप्लाय साईड. 4 मल्टिप्लाय साईड. साईडची व्हॅल्यू काय दिलेली आहे? 9 मीटर. तो 4 मल्टिप्लाय 9 equal to 4 multiply 9. That is a 9 4 जा और 4 9 जा 4 9 जा और 9 4 जा 36. 36 meter. 36 meter. So we can write perimeter of the square is 36 meter. Correct? तर इथे आपलं लेक्चर संपून टाकू. पुढल्या लेक्चरला बाकी उरलेले क्वेश्चन करू. ठीक आहे? सो बाय बाय.